सांगण्याचे प्रसंग साहेब मला एवढे येत ना की बरोबर. कितीही सांगू शकतो. बरं. म्हणजे अगदी तुमची अनुभवानी परिपूर्ण अशी परिक्रमा झाली असं. खरंच मजा होतं की ती हा. मैयाची इच्छा होती. म्हणजे बरोबर. मला कुठलीही इच्छा नसून मैया परिक्रमा करतात, का करतात, कशा करता हा. करतात, मैयाच्या किनारी काय काय अडचण येऊ शकते, बरोबर बरोबर. काय केलं पाहिजे, हा. कुठलीही कल्पना वाचन नसताना बरोबर. एवढे अनुभव आले हम्म. की बरोबर. माझ्या आयुष्यावर मी ते हे करू शकतो. हा, आठवणी काढू शकतात. बरोबर. आज तुम्ही आश्रमामध्ये तुम्हाला कोण साधू संत भेटले, त्यांच्याबद्दल कुठले अनुभव आहेत का, की त्यांच्याशी काय बोलणं झालं किंवा त्यांच्याकडनं काय तुम्हाला हे मिळालं, प्रवचन मिळालं किंवा काय आशीर्वाद रूपी भाषण दिलं त्यांनी, असे कुठले प्रसंग आहेत का? आता त्या बाबतीत म्हणाल तर आश्रम जे आहे ते सगळे चांगले आश्रम आहेत. हो. तिथले जे महाराज लोक आहेत ते आपल्या आई वडिलांच्या पेक्षाही जास्त प्रेम करतात. बरोबर. दुसरी की आपल्याला कुठलीही कमतरता भासणार नाही याची काळजी घेतात. बरोबर. जे त्याची काळजी अरे अरे. काळजी घेतात. आणि दुसरी गोष्ट मला एक सवय काय आहे की कुठल्याही आश्रमात गेलं की एकतर मदतीचं विचारायचं आणि मदतीत ते नको झाले तर रात्री जेवणानंतर त्यांच्याशी थोडंसं बोलायचं. तर काय असतं की त्या आश्रमात एक असतं की आपण त्यांचं नाव गाव किंवा हे गोष्टी विचारू नये. आपण आपल्याला जे पाहिजे ती माहिती, मग मी नर्मदेविषयी बऱ्याच ठिकाणी माहिती विचारायचो, परिक्रमा का करायची, त्याचे वेगवेगळे अनुभव मला सांगायचे. बरोबर. म्हणजे पुढच्या आश्रमात वेगळेच कळायची, ती माहिती एक मी घेत होतो. दुसरी गोष्ट म्हणजे नर्मदा परिक्रमेमध्ये लोकांचे जे सेवाभाव आहे तो कसा निर्माण झाला, काय झाला, या गोष्टी घेत होतो. जवळजवळ 101 दिवसामध्ये एक 80 दिवस तरी मला असं सांगण्यात आलं की तुम्हाला गेलं की मी बोलायला लागलो, मला प्रश्न विचारायचे की तुमच्या घरी कोण कोण आहे. तर मी सांगायचो मला एक मुलगा मुलगी आहे, परंतु मुलगी माझी लग्न झालेली आहे, ती पडावी असती, मुलगा लग्न झाला माझ्या सौ म्हटलं सौ एकट्याच असतं. आश्रमात एकच सांगण्यात आलं की तुम्ही फक्त चालण्याचं काम करताय, परिक्रमा करत नाही. परिक्रमात होते ती लक्षात ठेवा. तर ज्या आनंदानं त्या मैयानं तुम्हाला जायला निरोप दिलेला आहे, त्यांनी जर त्यांची एखादी अडचण तुम्हाला सांगितली असती किंवा डोळ्यामध्ये तुम्ही निघताना जर पाणी आलं असतं, पूर्ण परिक्रमेमध्ये विवंचनेत असतं, संपर्क करत बसला असता तुम्ही. बरोबर. ही जी परिक्रमा आहे ही तुमची चालना आहे आणि पुण्य सगळं तुमच्या मैयाला आहे. आणि मला हे आवडलं, मला खरंच आवडली. आणि हे आहे की जर माझ्या सवनीच्या एकट्या असल्यामुळे थोडं जरी डोळ्यात निघताना पाणी आणलं असतं तर मी परिक्रमेला गेलो नसतो. बरोबर. किंवा परिक्रमेमध्ये असताना मी पूर्णपणे नामस्मरण करत किंवा त्या परिक्रमेमध्ये पूर्ण हे होऊन सामावून परिक्रमा मी करू शकलो. त्या महाराजांचं म्हणणं अगदी बरोबर. पूर्ण प्रवासामध्ये जेव्हा सकाळ असते नर्मदा काठी आणि संध्याकाळ असते, त्याचा तुम्हाला कसा अनुभव आला? सकाळचं वातावरण कसं वाटलं, संध्याकाळचं वातावरण कसं वाटलं, त्याबद्दल काय सांगाल? सकाळ कशी असायची? दोन्ही वातावरण मला फार छान वाटायचं. कारण साधारण आम्ही 5:45-6ला निघायचो. आपल्यासाठीच अवस्था आहे की लाईट रात्री गेलेली असते. की काय होतं की जसं मैया आत जायला लागेल, पाणी कमी होईल, तसं शेती ताकद केली जाते. चालताना काय व्हायचं की रात्री स्प्रिंकलर वगैरे चालू केले असेल, तो पाणी सोडला असेल तर साधारणतः आमचे गोट्यापेक्षाही जास्त पाय पाणचिखलात जायचे. चालायचं तर तो एक वेगळा आनंद वाटायचा. शहरामध्ये शेतात जाणं, पाटावर चालणं या गोष्टी कधी होत नाही. तर ते चालत असताना मैया आहे, हिरवीगार शेती आहे, पाटाचा सीझन होता, ते बघताना एवढं मला आनंद वाटायचा. बरोबर. पक्ष्यांचा सकाळी शेतकरी जे कामाला यायचे ते बाबाजी बाबाजी म्हणून पळत यायचे, काही येताना मटाराची शेंगा घेऊन ये, आणि जे शेतात आता त्यांचं तोडणी चालू असेल ते आपल्याला रोटी घालायचे. ते
आमच्याकडे जी शबनम होती ते शबनम भरून द्यायचे. तर मी त्यांना म्हणायचो, बाबाजी या दे रहे लेकिन वो हम इतना नहीं खा सकते, मैं ऐसा करो की सब्जी बना दो, जर आपको शबनम मिलेगा तो सब्जी बना. ते संध्याकाळी पण असंच असायचं की ती लोक परत चाललेली असायची. बरोबर. आम्ही जर दिसलो तर ते येऊन नमस्कार करणे, आप किधर ठहरने हैं, आप किधर अभी आगे किधर जाने वाले हैं, कहाँ ठहरने वाले हैं, ऐसा तुम हमारे गांव में चलो, उधर बहुत मंदिर आहे, उधर बाबाजी बहुत अच्छे हैं, बरोबर. आप चलो. असू दे संध्याकाळ असू दे, दोन्ही वेळ आमची आनंदात जायची. बरोबर. आणि लोकांचं राहणीमान, त्यांची सेवा भाव किंवा त्यांचं नर्मदाविषयी किंवा परिक्रमाविषयीचे जे प्रेम आहे ना, बघायला मिळत नाही. मी भरपूर फिरलो त्यानंतर 3 वर्षात. बरोबर. कुठेही असं महाराष्ट्रामध्ये पंढरीची वारी असती, तो लोकांचा तेवढा सेवाभाव नाहीये. बरोबर. आता ते जेवण वाटतात, काही करतात, तुमचे बोर्ड लावून वाटतात. त्यांच्या मार्फत चहा, यांच्या मार्फत खिचडीची सेवा, तसं असा बोर्ड किंवा मोठेपणा हा दिसत नाही. अगदी गरीबातला गरीब असू दे किंवा श्रीमंत गावचा सरपंच असू दे, तो निस्वार्थीपणे मैयाची सेवा म्हणजे परिक्रमेची सेवा करतो. हा असं सकाळचा. परिक्रमेदरम्यान परिक्रमा करताना तुमच्या स्वभावामध्ये तुम्हाला काय बदल जाणवले का? स्वभावात माझ्या भरपूर फरक पडला. पहिल्यांदा मी प्रचंड तापट होतो. गोष्टीवर राग यायचा, कारण मी माझ्या कंपनीमध्ये युनियन लीडर पण होतो. त्यामुळे त्यावेळेस असेल म्हणा किंवा कटकडीने म्हणा, काहीतरी कारणानं मला राग फार यायचा. बरोबर. दुसरी गोष्ट, दुसऱ्याचं ऐकून घेणं असतं, मी म्हणेल तेच व्हायला पाहिजे. बरोबर. तिसरी गोष्ट म्हणाल तर काय होतं की ह्या सगळ्या रोजच्या प्रवासामुळं माझ्या प्रकारचं म्हणा किंवा अहमपणा, काही असं म्हणा किंवा असं मला दाखवलं. जेव्हा मी परिक्रमा सुरू केली आणि तिथून लोकांचं राहणीमान, त्यांची नर्मद्याविषयीची आत्मीयता, श्रद्धा, परिक्रमावासींच्या बद्दलची आत्मीयता, श्रद्धा आणि निस्वार्थपणे कुठलाही मदत करायला ते तयार असायची, कशाचीही मदत करायची. मी बऱ्याच ठिकाणी अगदी सरपंच गावचा सुद्धा बघितला, एवढा सेवाभाव होता. बरोबर. त्या ठिकाणी माझा स्वतःचा जो अहमपणा होता किंवा गर्व होता तो गळला तिथे. बरोबर. घरची दौलत एवढी होती की घरात त्याच्या 4 ट्रॅक्टर होते आणि साधारणतः 500 एकर त्याची शेती होती. बरोबर. तो म्हणाला मला एकुलता एकच मुलगा आहे, साधारणतः मला 3.5 ते 4 कोटी रुपये माझं उत्पन्न आहे, माझी शेती कुठं हे माझ्या मुलाला हुडकायला म्हणता महिनाभर लागेल. पण एवढा मी, आणि त्यानंतर त्याला तो सेवाभाव किंवा त्याच्या ज्या घरी सौ होत्या, मुलाच्या पत्नी होती, त्या सगळ्यांचं बोलणं आणि त्यांचं वागणं बघितलं मला लक्षात आलं की आपण कसं राहिलं पाहिजे. आणि तिथंच माझा अहमपणा म्हणा, गर्व म्हणा, तापटपणा म्हणा सगळा कळला. बरोबर. त्यानंतर जसं मी पुढे जायला लागलो तसं लोकांच्याकडूनची सेवा किंवा ह्या ज्या गोष्टी बघायला लागलो, आपली लायकी नाही एवढी त्यांच्याकडून करून घ्यायची. जाईल तिथं तुमचे पाय धरतात, तुम्हाला नमस्कार करतात, तुम्हाला बसायची सोय, त्यांच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्हाला ते देतात आणि देताना सुद्धा त्यांच्याकडे एवढा विनम्रपणा आहे ना. बरोबर. तो आपण म्हणजे शब्दांनी मांडू शकत नाही. बरोबर. प्रत्यक्षात जाऊन बघणं किंवा त्यांचा अनुभव घेणं हेच आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर माझ्यामध्ये एक समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. त्यानंतर माझ्याकडे असं, पूर्वी मी लोकांना मदत करत नव्हतो असं नाही, माझ्याकडे ते बोललं जायचं कधीतरी भविष्यात. बरोबर. मी हे केलं, मी ते केलं, असं झालं, तसं झालं. तर मी त्यावेळेला लोकांना शारीरिक मदत होती, आर्थिक असायची, जी लागेल ती मदत पहिल्यापासून मला ती सवय आहे. आता मात्र मी अगदी निस्वार्थीपणे एखाद्यानं मला काम सांगितलं की मी ते काम तडीच जातपर्यंत गप बसत नाही. माझी झोप, माझं जेवण किंवा बाकीचा माझ्या दिनचर्या ह्या सगळ्या मी विसरतो. बरोबर. आणि मग कशाही प्रकारची कसली शारीरिक असू दे, मानसिक असू दे, बौद्धिक असू दे, कसलीही मदत असू दे,
जे कोणाला जे लागणार आहे आणि जे खरंच गरज असेल ते दवाखान्यात रात्री जाऊन झोपायचं असू दे, अजून काही बाकीच्या गोष्टी असू दे, मी तत्पर असतो. त्यात हा माझा सगळ्यात झालेला मोठा बदल आहे आणि मी हळवा झालो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी फार हळवा झालो. बरोबर. म्हणजे मला आता कुणाचं दुःख किंवा एखाद्याला जरी खर्चटलं तरी मला डोळ्यात पाणी येतात. तो मला बघवत नाही. बरोबर. मोठा बदल आहे सगळ्यात. बरोबर. तर अशा दृष्टीने तुमची परिक्रमा फार सुंदर मैयानी पूर्ण करून घेतली आणि तुम्हाला खूप चांगले चांगले अनुभव परिक्रमेत दिले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी काही ठिकाणी ऐकलं होतं की नर्मदा परिक्रमेला असताना बरोबर पैसे घ्यावेत का नको. हो. बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. हो हो. माझं मत म्हणाल तर पैसे बरोबर घ्यायलाच पाहिजे. हो, माझं पण तेच मत आहे. आणि त्याची नितांत गरज आहे. हो. आपल्याला नाही, समोरच्यांना द्या. नितांत गरज आहे. बरोबर. तुम्हाला सांगतो की मिनिमम एक 50 ठिकाणी तरी असेल. बरोबर. माझा असा अनुभव आला की त्या घरामध्ये काहीही नसताना बरोबर ती लोक आपल्याला एक घोटभर काळा चहा करून देतात. हो. त्याकरता काहीतरी खर्च येतो. बरोबर. माझ्या नंतर माझ्या पाठीमागं बरेच महिना 2 मध्ये माझे भाऊ येणार आहेत चालत. बरोबर. तर त्यांनाही ती सेवा मिळायला हवी. हो हो. याकरता मी काय करत होतो की एक तर त्या घरामध्ये कन्या लहान असतील तर त्यांचं पूजन करायचं. बरोबर. मी दोघांनी, माझा मित्र आणि मी काय केलं होतं की आम्ही दोघांचे पैसे एकत्र केले होते. हा. तू काय ठेव, मी काय ठेव, किती दिले हा विषय नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये जे काही पैसे लोक आम्हाला द्यायचे नमस्कार करून, ते पैसे सुद्धा आम्ही एकत्रच केले होते. आणि त्या पैशाचा हिशोब नाही. तर आम्ही दोघांनी असं ठरवलं होतं की जिथं जिथं गरज आहे, बरोबर, लहान बालिका असतील तर त्यांचं कन्यापूजन करायचं, त्यांना पैसे, ते पैसे त्यांच्या प्राणात ठेवायचे नसेल त्यांचं देवाला आम्ही विचारत होतो. आम्हाला देवालयापर्यंत जाऊन देत नव्हते कारण तिथं तुम्ही काहीतरी पैसे वगैरे ठेवायचे. आम्ही त्यांना सांगतो मैयाजी किंवा बाबाजी हा पैसा दर्शन करणे तू आम्ही आहे काय आपला मी तिथं आम्ही जात होतो, काही रक्कम ठेवत होतो. त्याचा फायदा असा होता की माझे जे भाऊ पाठीवर परिक्रमा असे येणार आहे, बरोबर, त्याला ती बरोबर एका ठिकाणी एक अंतमय्या आहे आणि त्यांच्या बंगल्याच्या बाहेर काय झालंय, त्यांची दोन्ही मुलं जबलपूरला सर्व्हिसला आहेत, सुना सर्व्हिसला आहे आणि त्या स्वतः अंध आहेत. तर त्या बाहेर शेणकुट दगड 3 मांडून शेणकुटावर बसून चहा करतात, काळा चहा देतात आणि त्यांना त्यांची भाची दिवसात एकदा डबा आणून देते, त्याचे 5-10 किलोमीटर. बरोबर. जाताना त्यांना दंडाचा आवाज आला किंवा नर्मदा असं कोण म्हणत जायला लागलं आणि त्या चहा देतात. बरोबर. अशा ठिकाणी काय आहे की आपल्या पैशाची गरज आहे. बरोबर. त्यामुळे हा पैशाचा वापर आपण इथं करू शकतो. मांडवगड मधून खाली येत असताना एक भिल्ल कुटुंब आहे, म्हणजे मैयाचे भाऊ, वयस्कर कुटुंब आहे, ते आपल्याला निःशुल्क सेवा देतात. आता त्यांना तिथं गरज आहे. बरोबर. आपण होऊन त्याला त्याकरता पैसे आपल्या जवळ ठेवले पाहिजे. बरोबर. आमची नर्मदा परिक्रमा संपत आली होती. साधारणतः एक 20-25 किलोमीटर राहिला असेल. दुपारची वेळ होती आणि आम्ही एका ठिकाणी थांबत असताना आम्हाला त्यांनी हाक मारली त्या ठिकाणी, आमच्या घरी चहा प्यायला. आम्ही गेलो, साधारणतः 9 लोक होतो बघा. आम्ही प्यायला बसलो. बसल्यानंतर त्या मैयाने आणि त्यांच्या मिस्टरांनी एक गंगाळ आणलं, त्यामध्ये आमचे हात धुवायला लावले. आम्हाला चहा पिणार आहे तर आधी हात धुवून घ्या, आपण चालत आलेलं आहे, हात धुवायला लावले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्यांच्याकडे 3 मुली त्यांच्या मतिमंद, तरीही ती एवढी मैयाची आमची सेवा करतात. पण घरची परिस्थिती म्हणाल तर वर छत नाहीये, पालापाचोळा टाकून त्यांनी उभा केलेला आहे, घरची परिस्थिती नाहीये तरी एवढी. पण त्यानंतर मी माझ्या मित्राला सांगितलं की आपल्याला इथं काहीतरी भरीव करावं लागेल. ते घेणार तर नव्हते. मी नेहमीप्रमाणे त्यांच्या देवळात गेलो, कारण त्या कन्या वयाला मोठ्या होत्या. देवाला तिथे गेलो, काही रक्कम ठेवली. असा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला रकमेचा वापर करता येईल. माथासर मध्ये गजानन महाराजांचा आश्रम आहे, तुम्ही ऐकला असेल.
त्या उभारणीमध्ये सुद्धा फार आता आर्थिक चणचण आहे. हो. कारण तिथले जे आसपासचे आदिवासी आहेत ते आश्रम 2-3 वेळा उघडून टाकला होता. हा. तर त्या आश्रमातल्या ज्या महिला आणि ते जे होते त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही असं सुरू केलं की रोज सकाळी जाताना या मुलं जी आहेत तिथली भिल्लांची किंवा आदिवासींची त्यांना 150 मुलांना आम्ही जेवण देतो आणि संध्याकाळी जाताना शाळेत परत आम्ही त्यांना जेवण देतो. त्यामुळे आम्हाला आदिवासींचा त्रास कमी व्हायचा. अशा ठिकाणी आर्थिक मदतीची गरज आहे. येणारे भरपूर असतात. बरोबर. आपण आपलं काहीतरी योगदान पाहिजे म्हणून तिथं काही मदत अशा मी पैशाचा मी बऱ्याच ठिकाणी सदुपयोग करण्याचा प्रयत्न केला. माझी म्हणणं आहे की परिक्रमेला जाताना तुमच्याजवळ पैसे असायलाच हवे. बरोबर. आणि सगळ्यात काय झालं माहिती का साहेब, जे नर्मदा किनारी आश्रम आहेत महाराजांचे, मदतीची फार गरज आहे. हा, किनाऱ्यावर गावामध्ये आहेत त्यांना फार गरज नाही. बरोबर. जे कुणी आहेत त्यांना तिथून मदत फार कमी आहे. बरोबर. तर तुम्हाला काय जमेल असू ते 10 रुपये द्या तुम्ही. तुम्हाला जमेल ते जर तुम्ही तिथं पेटी ठेवले किंवा तिथल्या मैयाच्या मूर्तीवर ठेवले तर तुमची चहाचा साखरेचा असा चहाचा काहीतरी त्याचा उपयोग होईल. करायला पाहिजे. बरोबर. हे म्हणजे माझं मत आहे. नाही, बरोबर आहे. बर्डन आणणार नाही, ते बरोबर आहे की प्रत्येक जे गृहस्थी परिक्रमावासी आहेत, जे गृहस्थी आहेत आपल्यासारखे, जे संसारी आहेत, त्यांनी नक्कीच पैसे नेले पाहिजेत आणि जिथे गरज आहे तिथे ते नक्कीच दिले पाहिजेत. तरच परिक्रमा पुढे चालू राहील, ते सेवा देऊ शकतील आपल्याला. नाहीतर मग त्यांचे एक दिवस पैसे संपले तर आश्रम बंद होतील, जे असे एकदम अडचणीमध्ये आहेत ते, आणि मग परिक्रमा करायला अडचण येईल लोकांना. तर त्यासाठी ज्यांना पण शक्य आहे त्यांनी ती केलीच पाहिजे पैशाची मदत. तर मी बघितलं यामध्ये की जे आता परिक्रमावासी आहेत त्यातले जवळजवळ 80 ते 85% तसे मध्यमवर्गीय आहेत. म्हणजे अगदीच काही तुमच्याकडे नाहीये असं मला काही दिसलेलं नाही. सगळे व्यवस्थित सुखवस्तू असतात सगळे. 5-10 रुपये तरी तुम्ही नक्की देऊ शकता. हो, नाही, 5-10 का 50-100 रुपये देऊ शकता. फॉरेनला फिरायला जातात लोक. हा विषय वेगळा असतो. त्यामुळे मला काय म्हणायचं की मी अगदी 5-10 रुपये देऊ शकता किंवा तुम्हाला जे पैसे मिळाले जातात वाटेत मध्ये काही पैसे देतात तुम्ही पुढच्या आश्रमात दिले तरी पण चालेल. बरोबर आहे. माझं वैयक्तिक बरोबर आहे. करत असताना काही नियम असतात. नियम तुम्ही कुठले पाळले? तर नियम असे आहेत की आध्यात्मिक किंवा धार्मिक लिहून ठेवलेले किंवा कुठल्या महाराजांनी सांगितलेले नियम पाळले असं नाही. नियम असे आहेत की आपण ते स्वतःला घालून घेण्यासारखे. बरोबर. प्रथम गोष्ट म्हणजे की तुम्ही जेव्हा परिक्रमेला निघता तेव्हा तुम्ही ग्रहस्थ आश्रम सोडून त्यामध्ये गेलेला असता. बरोबर. तुमची पहिली तयारी पाहिजे की जे मिळेल ते खायला तयारी पाहिजे. जागेत मिळेल तिथं तुम्ही झोपायची तयारी पाहिजे. बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मोबाईल जर वापरत असाल तर तो मोबाईल चालत असताना वापरू नका. बरोबर. ज्या आश्रमात जाल तिथं तुम्ही वापरायला हरकत नाही, परंतु तेही इतर परिक्रमावासींना त्रास होणार नाही, आपलं बोलणं जोरजोरात होणार नाही. बऱ्याच वेळेला मला असा अनुभवला साहेब की लोक रात्री गाडी लावतात, मोठमोठ्यांना घरच्यांशी बोलत असतात. परिक्रमावासी रोज कमीत कमी 35 किलोमीटर चालून दमलेले असतात. भोजन प्रसादी झाला की 8-8:15 आसपास झोपलेले असतात. बरं. एक 2-3 ठिकाणी मला अनुभव आला की तरुण मुलं होती, मी सांगायला गेलो की बाबा रे इतरांना त्रास होतो, तुम्ही तुमचं बघा हो, आम्ही गाडी लावू, तुम्ही ठरवा काय करायचं. काही ठिकाणी पाळला गेला पाहिजे. बरोबर. वापरायला हरकत नाही पण त्याचा सदुपयोग. बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे परिक्रमेत चालत असताना लहान मुलांना कुठेही गोळ्या देऊ नका. त्याच्या मागचं कारण असं आहे की संपूर्ण रस्त्यावर प्लास्टिक झालंय. संपूर्ण रस्त्यावर प्लास्टिक झालेलं आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की रोख रक्कम लहान मुलांच्या हातात देऊ नका. त्याचं तुम्हाला कारण सांगतो की गुटख्याची पाकिटं सहज मिळायला लागली. मला लहान मुलांच्या तोंडामध्ये गुटखा मला बघायला मिळाला. बरोबर. परिक्रमेत असताना मी बऱ्याच ठिकाणी व्यसनावर कसं थांबेल यावर बऱ्याच ठिकाणी लेक्चर पण दिलेलं आहे. बरोबर.
कसं व्यसन सोडावं लागेल यात म्हणजे ते कुणाला दिलं मी की जी चांगली लोक आहेत, वयानं मोठी आहेत परंतु आमच्यावर बोलताना तोंडात गुटखा किंवा मावा धरून बोलतायत, त्या लोकांना मी बाजूला घेऊन की 4 लोक नसताना आमचे परिक्रमा जवळ नसतील किंवा त्यांचे जवळ अशा ठिकाणी बाजूला बोलून मी सांगितलं की हे माझ्याकरता नाही, तर तुम्ही तुमचं हे व्यसन जर सोडलं तर किती महिन्याला खर्च येतो तुमचा, एवढा खर्च होतो, वर्षाला किती तुमचं इन्कम असेल. मी असं म्हणत नाही म्हटलंय की तुम्ही पैसे सुद्धा कमी असाल, यापेक्षा कित्येक पण तुमचा इन्कम जास्त असेल, तो या व्यसनामधून तुम्ही तुमच्या घरच्या लोकांना अडचणीत टाकत आहात. तर तुम्ही ही काळजी घ्या. काही लोकांनी मला फोन नंबर दिले, मला फोन करायला सांगितला की मी गुटखा सोडलेला आहे, तुम्हाला महिन्याने फोन करून सांगतो. बरोबर. असंही मी काही ठिकाणी अजूनही मी करतो. आता मी 11 मारुती चालत जेव्हा करतो, सज्जन गटात आमच्या सर्वांना माझ्या घराजवळ बाजार असतो, त्या बाजारात भाजी विकणारी तरुण मुलं आहेत, त्यांना मी हे सांगत असतो. बरोबर. बघतोय पुढच्या शनिवारी मला शक्यतो दाखवू नको. काही लोकांचं सुचलं नाही. बरोबर. तर आपण असं या गोष्टी करू शकतो. बरोबर. फार गरज आहे साहेब की लोकांना हातावर लहान मुलांचे पैसे ठेवणे किंवा गोळ्या देणे पूर्ण चुकीचं आहे. पूर्ण रस्त्यावर गुटख्याची पाकिटं आणि चॉकलेटचे बरोबर. दुसरी गोष्ट अशी आहे की ते दिलेले पैसे त्यांचे वडील आई वडील काढून घेतात, वडील विशेष करून त्याची दारू देतात, तेही बघायला मिळालं. बरोबर. त्यापेक्षा तुम्ही काय करा की तुम्हाला शक्य असेल तर अर्धा किलो पाव किलो एखादी वस्तू विकत घ्या. रवा असेल, साखर असेल, चहा असेल, तू पुढच्या आश्रमात किंवा वाटेत तुम्हाला जिथं वाटेल त्या त्यांना द्या ना तुम्ही. तो आपल्या भावाला उपयोग होईल, पुढे पाठीमागून येणार आहे. बरोबर. असा आपण गोष्टी करू शकतो. बरोबर. आज माझं हे वैयक्तिक माझं बरोबर, कुणाबद्दल माझं काही बोलणं नाही. बरोबर आहे. पण हे तुम्ही सांगितलं ते एकदम योग्य आहे. त्या चॉकलेटमुळे ती मुलं शाळेत पण जात नाही, चॉकलेट खायचंय म्हणून ती तशीच थांबून राहतात तिकडे, चॉकलेट मिळेल म्हणून, असं होतं. की ग्रुपने परिक्रमा करावी का? अजिबात करू नये. आणि केली तर ती पूर्ण होती का? तर माझं आता तुमचं यावर माझं मत सांगतो. ग्रुपनं परिक्रमा करायला काहीही हरकत नाही. माझं मत आहे करू नये. इतरांचे अनुभव आहे, माझे अनुभव आहे, त्यात तुम्हाला मी सांगतो की ग्रुप परिक्रमा करायला काही हरकत नाही. फक्त त्यात अडचण काय की माझ्यातला मी जर सोडला तर परिक्रमा निर्विघ्नपणे ग्रुपनं पूर्ण होती. आता तुम्हाला सांगतो की आम्ही जाताना 2 निघालो. वाटेत आम्हाला बऱ्याच ठिकाणी लोक जॉईन व्हायचे. काही लोक किरकोळ कारणातून वाद करून निघून जायचे. जसं म्हणतो की ग्रुपनं परिक्रमा करू नये. बरोबर. काही लोक साधारणतः 1.5-2 महिने माझ्या बरोबर नर्मदा परिक्रमा पूर्ण होतपर्यंत बरोबर होती, जवळजवळ 7 लोक. बरोबर. आम्ही 7-9 लोक बरोबर चाललेलो आहोत. बरोबर. आपण एकमेकाशी मीपणा सोडून जर रायवाडे हे जे सगळे बरोबर आहे ते माझे भाऊ आहेत. आपण सगळे परिक्रमास्थी आहोत आणि ग्रहस्थ आश्रम सोडलेला आहे. बरोबर. जिथं सदाव्रत असेल तिथं एकमेकाला मदत केली पाहिजे, काम वाटून घ्यायला पाहिजे. नाहीतर मी झोपणार, तू स्वयंपाक कर, तुला करता येतोय, तुला चांगला जमतो. बरोबर. तुला जमत नाही, तू भांडी घास, पाणी आणून दे, असं काही केलंस तर कुठंही खंडित होत नाही आणि परिक्रमा. बरोबर. माझ्याबरोबर जे 7 लोक होते त्यातल्या एका व्यक्तीला साधारणतः 50 किलोमीटर आमची परिक्रमा राहिली होती शेवटची. आणि पॅरालिसिस अटॅक अटकल्यानंतर काय झालं की आम्ही 7-9 जण असल्यामुळे लाईनीत चालत होतो, कारण वाहनं येत असतात. तर मी त्या व्यक्तीच्या मागे होतो. चालताना थोडस मला जाणवायला लागलं की काहीतरी अनबॅलन्स व्हायला लागलं, नाळ गळायला लागली. माझ्या मित्राला भूषणला हात मारला, भूषण म्हटलं काहीतरी इथं अनबॅलन्स वाटतंय, थोडं थांबू. थोडं थांबल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्याचं जो अंग थोडस हळूहळू हे व्हायला. त्याच्याबरोबरची लोक सुरुवातीपासून होती ती पुढाकार घ्यायला तयार नाही. मी सांगितलं भूषणला की आपण दोघं थांबूया. तो या माणसाची जोपर्यंत घरची लोक येत नाही, बरोबर, आणि तुम्ही उपचार आपण करत नाही तोपर्यंत पुढे परिक्रमेला करायची नाही. बरोबर.
दवाखान्यात घेऊन गेलो, त्यांना प्राथमिक उपचार केले आणि डॉक्टरने आम्हाला सांगितले की MRI करायला पाहिजे, त्याशिवाय काही कळणार नाहीये, कारण तुम्ही त्यांची शरीराची काही माहिती नाहीये. तो घरच्याला कोणातरी बोलवून घ्या. मग त्यानंतर आम्ही घरी फोन केले, असा हा सगळा करतपर्यंत रात्रीचे 12 वाजले. साधारण 1च्या आसपास मला फोन आला की आम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत तुमच्या तिथे पोहोचतोय. मी म्हटलं 8च्या ऐवजी तुम्ही 12 पर्यंत या. सावकाश या, रात्रीची वेळ आहे आणि डोक्यात काही घेऊ नका, तुमच्या बाबांना काहीही झालेलं नाहीये. मी त्यांना कल्पना दिली, फक्त म्हटलं थोडं शब्द ते बोलताय तेवढंच झालेलं आहे, काही नाही. का त्यावेळेला त्यांना काही खाता येत नव्हतं, तोंडात पाणी जात नव्हतं आणि लाळ गळत होती, परंतु आम्ही कुठलीही कल्पना न देता त्यांना फक्त सांगितले की प्राथमिक उपचार केले, बरं आहे त्यांना, तुम्ही या सावकाश. साधारणतः आसपास आले होते आणि मग आम्ही त्यांच्या बाबांना त्यांच्या ताब्यात दिलं. ते माझ्यापेक्षा बरेच मोठे होते, तर ते माझ्या पाया तसं असा त्रास असून सुद्धा माझ्या पाया पडायला लागले आणि म्हटले माझं चुकलं, तुमचं मी ऐकलं नाहीये. मी त्यांना सांगत होतो की तुम्ही रोज आंघोळ करताना की काय करायचे की बऱ्याच आश्रमामध्ये नळ असायचा पाण्याचा, तर टाकीमधलं पाणी प्रचंड गार असतं आणि त्यामुळे प्रचंड थंडी होती, प्रचंड थंडी, पाणी गार ते डायरेक्ट नळाखाली जाऊन बसायचं. मी त्यांना गेले आधी 8 दिवस सांगत होतो की बाबा पाणी गार अंगावर घेऊन नंतर डोक्यावर घ्या, आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज डोक्यावर घ्यायला पाहिजे असं नाही, तुमचं वय झालं आहे, करू नका. घ्यायचं असेल तर खांद्यावरनं घेत घेत तुम्ही हे करा, आपल्या कमांडनं आंघोळ करा. ते काय करायचे की मी इकडे तिकडे कुठे गेलो म्हणते की जाऊन नळ चालू करायचा, नळाखाली बसायचं आणि त्या गार पाण्यामुळे त्याला तो हे झाला, पॅरालिसिस. त्यांच्या ते लक्षात आलं की म्हणाले बाबाजी चुकलं माझं, मी असं मला सांगत होता, नुसत्या मुलासमोर रडून सांगायला लागलो. म्हटलं आता 2 दिवसात परिक्रमा आपली संपणार होती, मैयाची इच्छा नाहीये की तुम्ही परिक्रमा पूर्ण करावी असं समजा. तर मुलाला मी त्या सांगितलं की तू असं कर, भविष्यात कधीतरी त्याला इथं आणून सोड आणि त्याला एवढं चालू दे किंवा इथून गाडीनं त्यांना नर्मदा किनारी ओंकारेश्वरला घेऊन परिक्रमा पूर्ण करून संकल्पपूर्ती तेवढी कर. बरोबर असं सांगितलं. आम्ही त्यांना गाडीत बसवलं आणि आमची पुढचा प्रवास आम्ही चालू केला. बरोबर हा सगळ्यात मोठा एक माझा आम्हाला आलेला अनुभव आहे. बरोबर ही सगळी मैयाची कृपा आहे. कुणाची परिक्रमा करायची, कुणाची नाही करायची. तुम्हाला ग्रुप मध्ये पण सांगतो की मी हे पण बघितलं की 15-15, 16-16 लोक ग्रुपनं यायची, कुठं शेवटी एकटेच असायचं. प्रत्येक इकडे गेला तिकडे गेला, कुठलाय आपण घरी गेले. तर तुम्ही येताना घरच्यांना डावलून किंवा घरच्यांना न सांगता किंवा घरचा परवानगी न घेता आला असं परिक्रमा पूर्ण होत नाही. बरोबर आणि जरी झाली तरी त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. बरोबर हे प्रत्येक आश्रमामध्ये आम्हाला सांगण्यात आलं. प्रत्येक आश्रम तुम्ही घरातून निघत असताना पहिल्यांदा म्हणजे तुमची आई वडील आणि तुमच्या सौ यांची परवानगीच पाहिजे, कारण त्यांच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही इकडे आल्यानंतर तुमच्या सौनी काय करायचं त्याचं नियोजन तुम्ही केलंय का. बरोबर प्रत्येक आश्रमात आम्हाला विचारत होतो. बरोबर आणि हे प्रत्येकाने अंगीकारलं पाहिजे किंवा हे बघूनच बाहेर पडलं पाहिजे. बरोबर तुमची परिक्रमा पूर्ण होती. बरोबर तुम्ही ऐकलंय असेल की शशीबेन म्हणून एक जण आहे, शशीबेन आणि ज्योतिबेन अशा एक दोन भगिनी आहेत. ते त्यांची अंधमावशी आहे. तर ते त्या तिघी परिक्रमावासींना एवढी उत्कृष्ट सेवा देतात की डोळ्यात पाणी म्हणजे काय थांबत नाही आपल्याला. आमचं भोजन प्रसादी झालं आणि मी नमस्कार करायला गेलो त्यांना, त्यांनी मला डोळ्यात बसवून घेतलं त्या मावशीने. कहाँ से है आप? तो सांगली, महाराष्ट्र सांगली से. आपके घर में कौन रहते? घर में मेरा बेटा है और बेटी है, लेकिन वो शादी हो गई है दोनों की, दोनों बाहर रहते हैं. बराबर मेरे अकेले मैया घर में रहती है. तो ये ध्यान रखो कि आप सब पूरा करके आए क्या, उसकी सोच करके आए क्या. तो मैं जितना मुझे बन सकता था उतना मैं सब करके आया हूँ. तो एक ध्यान रखो कि आपकी परिक्रमा जो चल रही है कि उनकी वजह से चल रही है. जब परिक्रमा पूरा करेंगे आप तो उसे पाय पकड़ो, तो सबसे मैया का दर्शन आपको उधर मिलेगा.
बरोबर. हे त्यांचं. मला दुसरी गोष्ट मला सांगतो, त्यांच्याकडं धोतर मिळतं, कांबळी मिळतात, वेगवेगळ्या प्रकारची औषधं मिळतात. बरोबर. तुम्ही वेगवेगळ्या साईज मध्ये बंड्या आणि शर्ट शिवून ठेवलेले आहेत. बरोबर. ही त्यांची 6वी पिढी आहे साहेब, हा सेवा देणारी. अशी समाजात लोक आहेत म्हणून परिक्रमा चालू आहे. बरोबर. व्यावसायिकता त्याला अजून आलेली नाहीये. बरोबर. अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे मला एवढे अनुभव आलेत ना की मी कितीही सांगू शकतो. खऱ्या अर्थानं जसं आपण म्हणतो की ट्रिप एन्जॉय केली मी, तसं मी नर्मदा परिक्रमा खऱ्या अर्थानं मी एन्जॉय केली. बरोबर. आध्यात्मिक केली, धार्मिक केली, परंतु एन्जॉय केली. मला कुठेही शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा कसला त्रास झाला नाही. बरोबर. कुठेही मला कसलीही अडचण आली नाही. बरोबर. आता अडचण आली नाहीये, मी जरी ठामपणे बोलतो ह्या मागे नर्मदा मैया आणि दत्त महाराज आहेत. तरी त्या दोघांना मला दाखवायचं होतं की माझी परिक्रमा तुझी परिक्रमा आम्ही पूर्ण करून घेतोय. बरोबर. चालत राहा. बरोबर. त्या दोघांच्यामुळेच माझी परिक्रमा पूर्ण झाली. बरोबर. छान. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नर्मदा किनारी भारतीय संस्कृतीचा आधुनिक जतन चांगल्या प्रकारे केलेला आहे. बरोबर. ही संस्कृती टिकून आहे तिथं, आणि ती टिकून आहे म्हणजे फक्त या अशिक्षित लोकांच्या मुळेच. आपण शिकलो हे सगळं विसरायला. बरोबर. परंतु तुम्हाला जर भारतीय दर्शन किंवा भारतीय संस्कृती बघायची असेल तर नर्मदा किनाऱ्याचा आणि विशेष करून मध्य प्रदेश मधला प्रवास नक्की करावा. बरोबर. अशी मी सर्व श्रोत्यांना विनंती करतो. बरोबर. तर नर्मदा माईची कृपा परिक्रमा पूर्ण झाली तरी लोकांवर कायम राहते असा बऱ्याच लोकांचा विश्वास आहे आणि तसा त्यांचा अनुभव पण आहे. तसा काही तुम्हाला अनुभव आलाय का की परिक्रमा पूर्ण झाली तरी पण नर्मदा माईची कृपा आपल्यावर सतत आता आहे, असा कुठला अनुभव तुम्हाला आला का? त्यातला अनुभव प्रथम तर सांगायचं म्हटलं तर मी खांडव्यावरून सांगलीला यायला निघालो. साधारणतः दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत गाडी सांगलीत यायला पाहिजे होती. बरोबर. नियोजित केली. परंतु 2.5 तास जवळजवळ लेट झाली गाडी. तर माझ्या स्वागतासाठी माझ्या सौ, माझा भाऊ, पुण्याचे वडील आणि 14-15 मित्र सगळं स्टेशनवर हजर होते. 11ची वेळ असल्यामुळे साधारणतः कोण जेवण करून आलेलं नव्हतं आणि आमची गाडी 2.5 तासाच्या आसपास लेट झाली. बरोबर. परंतु सगळे 2.5 तास आमची वाट बघत थांबले होते. आणि ज्या वेळेला मी स्टेशनवर आम्ही उतरलो, मी आणि माझा मित्र, त्यांच्या उत्साहामध्ये एक किंचितही फरक झालेला नव्हता. तेवढ्याच उत्साहाने त्यांनी नर्मदेचा जय जयकार करत, नर्मदे हार, नर्मदे हार असं म्हणत आम्हाला स्टेशनच्या बाहेर आणलं. आम्ही खाली पायऱ्या उतरून खाली आलोय त्यांच्या कॉरिडॉर मध्ये. आमच्या अंगावर फुलं उधळली, आम्हाला भार घातले, आम्हाला भरवली. प्रचंड जोर जोरात नर्मदे हारचा गजर केला. आणि हे सगळं भावनिक विषय झाल्यानंतर विशेष मला असं वाटतं की ते येताना खराटा आणि एक बुट्टी घेऊन आले होते. आणि आमच्या अंगावरती उधळलेली फुलं, हारांचे कागद, दोरा, प्लास्टिकच्या पिशव्या, हे सगळं इतरस्त पडलं होतं. ते सगळं फेर काढून सगळ्यांनी मिळून गोळा केलं. आणि आमच्या अंगावरची जी फुलं उधळली होती किंवा फुलाच्या पाकळ्या होत्या, हार होते, ते सगळं एकत्र केले आणि सर्व त्याला विभागणी केली 14-15 लोकांच्या मध्ये. शेती आहे त्या शेतामध्ये त्यांनी ते फुलं पसरली, ज्यांच्या घरामध्ये कुंड्यामध्ये हे केली आणि नर्मदेवर प्रचंड श्रद्धा किंवा भक्ती दाखवली. नर्मदेच्या भक्ती दाखवत असताना परिक्रमावासींच्या बद्दल पण श्रद्धा दाखवली. बरोबर. एक सामाजिक बांधिलकीचा त्रिवेणी संगम घडवला. त्याच वेळेला स्टेशनवरचे जे काही इतर प्रवासी चढ उतार करत होते ते स्टेशन मास्तर आणि स्टेशनवरचे कर्मचारी भारावून गेले. बरोबर. त्याच वेळेला स्टेशन मास्तर आमच्या ग्रुप मध्ये आले आणि म्हणाले की माझ्या पूर्ण सर्व्हिस मध्ये मी एक पहिल्यांदा बघतोय. बरोबर. की स्टेशनवर आपण आल्यानंतर जी घाण करतो ती घाण गोळा करून जाणे, असं कोणी हार घालतात, तुरे घालतात, पिशव्या टाकतात, मिठाईचे बॉक्स तसेच टाकून जातात.
आमच्या कर्मचाऱ्यांना गोळा करावं लागतं. बरोबर. आमचं सगळं बघून ते एवढे भारावले की त्यांनी आम्हाला दोघांनी साष्टांग नमस्कार केलाय. तर हे मैयाचा मला अनुभव आलेला म्हणजे परिक्रमा संपले तरी अनुभव थांबले नाही. बरोबर. आणि त्यानंतर वेळोवेळी अजून सुद्धा मला घरी बरेच अनुभव येतात की लोकांना बघण्याचा दृष्टिकोन माझ्या बाबतीत फार वेगळा निर्माण झालेला आहे. बरोबर. आणि परिक्रमा तुम्ही केली आहे तर तुमच्यात काहीतरी विशेष आहे, आम्हाला सांगा, माहिती द्या, अशा पद्धतीचं सारखं सुरू असतं. बरोबर. तर नर्मदा परिक्रमा केली असं विशेष काही केलं असं म्हटलं मला वाटत नाही. बरोबर. नर्मदाच्या कृपेनं आणि दत्त महाराजांच्या कृपेनं माझी परिक्रमा झाली. ह्यामध्ये सर्व म्हटलं तर तुमच्या सगळ्यांचे शुभ आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा यामुळेच माझी परिक्रमा झालेली आहे. आणि माझ्याचा मला अजूनही अनुभव म्हणजे मी एखादी गोष्ट ठरवली दुसऱ्या बाबतीत सुद्धा किंवा असं या व्यक्तीची गरज आहे तर ती पूर्ण होती. मी तिच्या प्रार्थना करतो आणि माझ्या बऱ्याचशा अशा गोष्टी होत आहेत सर. बरोबर. वैयक्तिक माझ्या करता नाही, तुम्ही ज्या मित्रांच्या करता किंवा अनेक कोणाकरता मला असं काही वाटलं की मला अगदी हसावा माझा फार हवाच नाही. बरोबर. काय जाणवायला मी माझ्याला मी घरी आल्यावर प्रार्थना करतो की माझ्या असं काय होत असेल तर. आणि बऱ्याच ठिकाणी घडते म्हणजे असे मला अजूनही भरपूर माझ्याप्रती अनुभव येत आहेत. बरोबर. तुम्ही तिकडून आल्यानंतर कन्यापूजन पण केलं घरी, त्याचे मी फोटो बघितले. तर तो कसा झाला, कन्यापूजनचा सोहळा तुमचा कसा झाला? कन्यापूजनाचा सोहळा अप्रतिम आणि काय म्हणजे त्याला शब्द नाहीत माझ्याकडे. बरोबर. कारण जवळजवळ 14 ते 15 कन्या मला मिळाल्या. बरोबर. त्यामध्ये माझ्या सौंचा आणि माझ्या मित्रांचा फार मोठा सहभाग आहे की त्यांनी सगळं ते जुळवून आणलं. अप्रतिम सोहळा पूर्ण केला नर्मदेचा. बरोबर. हे पूर्ण होण्याकरता माझा पूर्ण विश्वास आहे की नर्मदा मर्याद करून घेईल. बरोबर. अनंत अडचणी येतात त्यावेळेला आपल्याला. तर या कुठलीही अडचण न येता आणि आम्ही कोणालाही फोन केलाय म्हणजे तुमच्याकडे कन्या आहे पूजेला घेऊन याल का, लोक आनंदाने यायची. बरोबर. 15 कन्या मला मिळाल्या. उत्कृष्ट सोहळा झाला की याची पोळा याची द्या म्हणतात त्याप्रमाणे मला तो सोहळा त्याची कल्पना करू शकत नाही. जे कोणी फोटो जे बघतील त्यांना त्याची कल्पना येईल. हो, मी ते फोटो बघूनच तुम्हाला विचारलं. फार सुंदर फोटो आले. आणि मला यात दिसून आलं की माझे मित्र असू दे किंवा येणारे प्रत्येक लोक असू दे त्यांची प्रचंड माझ्यावर श्रद्धा निर्माण झाली. बरोबर. अजूनही आज गेली जवळजवळ 3 वर्ष होत आली. मी कोणालाही माहिती फोन केला तर पहिल्यांदा नर्मदे हरच म्हणतो. त्यामुळे एवढं हे झालं तर माझे नर्मदा अष्टक माझ्या रिंगटोनवर आहे. पुढची व्यक्ती सुद्धा मला जेव्हा फोन करते तेव्हा नर्मदे हरच म्हणते. बरोबर. माझ्या ग्रुपमध्ये आता पूर्णपणे जेव्हा जेव्हा मी भेटतो किंवा एकमेकाला फोन करतो समोरून सुद्धा मला तसंच होते नर्मदे हर. बरोबर. बरोबर. तर तुमची परिक्रमा झाल्यामुळे तुम्ही पूर्ण नर्मदामय झालेले आहात असं आता दिसतंय. आणि सगळ्यात म्हणजे मला म्हणजे सगळ्यात आश्चर्य वाटतं की माझी हसत खेळत परिक्रमा झालेली. जे लोक म्हणतात की माझ्या परीक्षा घेतली, हे केलं ते केलं, माझ्या परीक्षा घेतली, तर माझं असं मत आहे की माझ्या परीक्षा घेत नाही. कुठली आई मुलाला आपल्या त्रास होईल किंवा त्याची परीक्षा घ्यायची म्हणून असं काही करत नसतं. गोष्ट परीक्षा घेतली आपण जर त्यात तल्लीन झालो असो ती अडचण किंवा ती परीक्षा वाटतच नाही. बरोबर. आपण बसलोय, पेपर अवघड केलाय, पेपर वर्षी अवघड काढण्या अशी चर्चा असते. अवघड करायलाच नसतो कारण त्या पेपरला 100 पैकी 100 गुण पाडणारे पण लोक आहेत आणि नापास होणारी पण मुलं आहेत. बरोबर. नापास झालेल्या मुलांना असं वाटतं की यावर्षी पेपर फार अवघड झालाय किंवा ज्या घरात मुलांची हे असती की माझ्या मुलाला 80% पडले पाहिजे 65% किंवा आई वडील सगळ्यांना सांगायला चालू करतात बोर्डाने यावर्षी पेपर फार अवघड काढला. मन तुम्ही त्याला देताय, श्रद्धेनं तो तुम्ही अभ्यास करताय, त्यामुळे त्या पेपरचं उत्तर तुमच्याकडे अवलंबून. बरोबर. तर तुमचे फार सुंदर अनुभव आपण ऐकले आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. तुमचे मैयाचे अनुभव फार अप्रतिम आहेत, लोकांना पण ते आवडतील अशी आपण आशा करूया. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. मी तुमचे आभार मानतो की तुम्ही माझा असा म्हणजे स्टेजवर मी बऱ्याच ठिकाणी भाषण करतोय किंवा बोलतो, मला बोलणं पण होतं. बरोबर. तो स्क्रीन समोर मी पहिल्यांदाच बोलतोय, तो तुम्ही मला चान्स दिला त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.